चॅनलला तुमचं स्वागत आहे। आज आपल्याला असं कुरकुरीत चकली बनवायचं आहे। बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत। आता आपल्याला ह्या वाटीनं 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे। तुम्हाला लागते इतकं वाटीचं प्रमाण करू शकता। बघा मी 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। ज्या वाटीनं आपल्याला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीनं आपल्याला पाव वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे। आता आपण ह्याला मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ। बघा आपण असं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे। आता मी ह्याला चाळूनसानी ह्याच्यामध्ये घालत आहे। बघा ज्या वाटीनं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे त्याच वाटीनं आपण डाळ घेऊन बारीक केलेला आहे। आता आपल्याला हे पण पाव वाटी पोहे घ्यायचे आहेत। आपल्याला पोहे बनवायचे, जाड पोहे आहेत। आता आपल्याला हे बारीक करून घेऊ। बघा असं आपल्याला पोहे पण बारीक करून घ्यायचं आहे। आता आपण त्यामध्ये मिक्स करू। आता आपल्याला 1 चमचा ओवा घ्यायचा आहे। असं हाताने आपल्याला चोळून घालायचं आहे। तर आपल्याला ह्याच्यात लाल तिखट घालायचं आहे। तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता। हळद आपल्याला थोडीशी घालायचं आहे, पाव चमचा। चवीनुसार मीठ, काठी शेवचा मसाला मोठे 2 चमचे, थोडीशी कोथिंबीर। आपल्याला 3 ते 4 चमचे पांढरी तीळ घालायचं आहे। चांगलं मिक्स करून घेऊ। तर आपलं ही तांदळाचं पीठ असल्यामुळे आपल्याला गरम पाण्यानंच भिजवायचं आहे। पीठ मळून घ्यायचं आहे। गरम पाणी थोडं थोडंसं घालून असं आपण पीठ मळून घेऊ। बघा असं आपल्याला घटसर पीठ तिंबून घ्यायचं आहे। चला आता आपण चकली करून घेऊ। आपल्याला थोडंसं पीठ घेऊन आता आपल्याला काठी शेवच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे। बघा असं आपल्याला पेपरावर घालून घ्यायचं आहे। बघा आपली चकली तुटत नाही, काय नाही, किती मस्त होते। असं आपण समजे चकली करून घेऊ। बघा आता आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण असं 4-4 घालून घेऊ। लालसर आपल्याला तळून घ्यायचं आहे। आता आपण ह्याला काढून घेऊ। बघा आपली चकली तयार झालेली आहे। कुरकुरीत किती मस्त झालेली आहे।